मगाशी अनाऊन्स केलं होतं. सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाचं सरकार सामान्य माणसांचं सरकार आहे. आणि सामान्य माणसांचे सरकार आणि प्रशासन या दोघांमधला एक दुवा म्हणून एक जनता दरबाराच्या माध्यमातून सामान्य माणसांचे सगळे प्रश्न प्रलंबित, काही सरकारी काम, बराच वेळ काम, अशा पद्धतीची जी प्रक्रिया असायची त्याला एक कुठेतरी व्यासपीठ निर्माण व्हावं आणि महिन्यातून एकदा ही प्रथा आणि परंपरा जर चालू राहिली तर सरकारी कामांमध्ये काही अडचणी असू शकतात ते आणि या दोन्ही गोष्टींमध्ये समन्वय निर्माण होईल आणि लोकांची कामं जी आहेत सामान्यांची त्याला कुठेतरी न्याय देता येईल या धारणेतून एक अधिकारी वर्गाने त्यामध्ये दिलेलं सहकार्य हे सर्वात मोलाचं आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी दिलेला वेळ यामुळे या सगळ्या गोष्टी सहजपणे शक्य झाल्या. आपल्याला माहिती आहे की मगाशीच माहिती दिली होती गेल्या जनता दरबारामध्ये सुद्धा जवळजवळ 358 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी जवळजवळ 200च्या जवळपास सर्व अर्जांवरती अंतिम असे पूर्ण निर्णय त्यामध्ये झाले आणि त्या व्यतिरिक्त उर्वरित अर्ज जे आहेत त्याच्यामध्ये कारवाई सुरू आहे. आज त्याच पद्धतीने आजही विविध डिपार्टमेंट आणि त्या सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून जवळजवळ 208 अर्ज हे प्राप्त झाले. त्यामध्ये महसूल विभागाचे 58, भूमी अभिलेख विभागाचे 8, नगर विकास विभागाचे 8, महावितरणचे 16, एसटीचे 2, बीएसएनएलचे 6, सार्वजनिक बांधकाम 5, पाटबंधारे विभाग 9, नॅशनल हायवे 1, जलसंधारण 3, पोलीस विभाग 7, ग्रामविकास विभाग 64, त्याचबरोबर वन विभाग 2, कृषी विभाग 3, आरोग्य विभाग 3, मत्स्य विभाग एकही नाही, कंदार विभाग 3, बंदर अधिकारी एकही नाही, जिल्हा उद्योग आणि लघु उद्योग एकही नाही, जिल्हा नियोजन 3, जिल्हा क्रीडा अधिकारी एकही नाही, जीएसटी एकही नाही, जिल्हा कोषाध्यक्ष अधिकारी एकही नाही, अन्न व औषध विभाग एकही नाही, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण एकही नाही, जात पडताळणी कार्यालय एकही नाही, सहाय्यक कामगार आयुक्त 2, जिल्हा महिला बाल कल्याण विभाग एकही नाही, जिल्हा उपनिबंधक सहकारी 1, जिल्हा निबंधक मुद्रांक एकही नाही, आयुक्त कौशल्य विकास एकही नाही, जिल्हा दुग्ध विकास अधिकारी एकही नाही, नगर विकास विभाग एकही नाही, एमआयडीसी एकही नाही, रेल्वे प्रशासन 1, एमपीडीसी एकही नाही, एमपीसीबी एकही नाही, अग्रणी बँक 2 आणि जिल्हा प्रकल्प अधिकारी एकही नाही आणि संकीर्ण इतर कार्यालय एकही नाही. असे 208 अर्ज आज प्राप्त झाले. या अधिकाऱ्यांना सकाळी सांगितले की आचारसंहिता लवकरच आपल्याकडे लागणार आहे विधानसभेच्या, त्या अगोदर हे सर्व अर्ज आणि त्या संदर्भातल्या कारवाया करणं अपेक्षित आहे. आज जागतिक पर्यटन दिन आहे आणि या जागतिक पर्यटन दिनाच्या सर्व सिंधुदुर्गवासियांना खूप खूप शुभेच्छा. स्वच्छतेमध्ये सिंधुदुर्गाचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असणारी जो नंबर आहे तो असाच राखणं आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्याचं महत्त्व हे किती मोठं आहे याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना महाराष्ट्र राज्यातून एक वेगळ्या पद्धतीने पर्यटनाला चालना मिळाला म्हणून या ठिकाणी 5 हॉटेल झाली पाहिजे. त्याचबरोबर सारखा एक प्रकल्प पर्यटन क्रांती म्हणून एक प्रकल्प इथे असणारे रिक्षा चालक असतील त्यांना गाईडच्या सारखे त्यांना ही प्रशिक्षण देण्याचं काम सुद्धा ते मोठ्या प्रमाणामध्ये सुरू करण्याचं शासनाने ठरवलंय. शासन सर्व विषयामध्ये रोजगाराच्या संधी या प्राप्त व्हाव्या म्हणून विविध योजनांच्या माध्यमातून शासन एक वेगळ्या पद्धतीने तिथल्या असणाऱ्या रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त कशा प्राप्त होतील यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे ही मला प्रामुख्याने सांगावंच वाटतं. आपल्याला सर्वांना माहीत आहे की या संपूर्ण जिल्ह्यामध्ये धार्मिक पर्यटन आणि त्याचबरोबर एक मगाशी सावंतवाडीमध्ये
यावेळेला त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगण्याचा प्रयत्न केला की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पर्यटनाच्या मार्ग आपल्याला ओपन करायला हवे आणि त्यामध्ये आलेले पंतप्रधान जसं म्हणतात की धार्मिक दृष्ट्या असणारी आपली ऐतिहासिक अशी जी स्थळं आहे देवळं आहे यांना सुद्धा एक विशिष्ट असं महत्त्व आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा त्या दिशेने जाणं किंवा त्या मार्गाने जाणं हे येणाऱ्या काळामध्ये जसं गरजेचं आहे। या सिंधुदुर्गाने निसर्गाने नटलेला असा सिंधुदुर्ग जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये वेगळ्या पद्धतीने औषधोपचार करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे येऊ शकतात असा एक कन्सेप्ट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर उभा करता आला तर नक्कीच त्याचा फायदा होईल। कारण आपल्याकडे आता शासकीय मेडिकल कॉलेज होत आहे, या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होत आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामधील असणाऱ्या दिशा ज्या आहेत त्या दिशा ठरवतील। इकडे असणाऱ्या प्रत्येक तरुणाला एक रोजगाराच्या संधी प्राप्त होईल। स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये जे आजूबाजूच्या राज्यांमध्ये किंवा आजूबाजूच्या शहरांमध्ये होत आहे ते थांबवणं हे सर्वात मोठी असणारी या जिल्ह्याची गरज आहे आणि मला खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केला गेलेला जो प्लॅनिंग आहे की येणाऱ्या काळामध्ये त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 3 ट्रिलियन पर्यंत इकॉनॉमी झाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून टाटा कन्सल्टंट आणि या सगळ्या एजन्सीच्या माध्यमातून असा विचार करायला सुरुवात झाली आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये नक्की कोणत्या पद्धतीने आपल्याला त्या दिशेने जाता येईल आणि त्या दिशेने पावलं हे शासन उचलत आहे। पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद की जनता दरबार याची प्रसिद्धी आपण आपल्या वर्तमानपत्रातून आपल्या मीडियामधून चांगल्या प्रकारे केली आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकलो आणि लोकांमुळे हा विषय जो मार्गस्थ झाला। पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। सर राज्य आवाज सर हो